खरं तर मी सुरुवातीला जे म्हणत होतो माझी भूमिका हीच होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना हिंदवी स्वराज्याला स्थापना केली, त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि शिवाजी महाराजांच्या नंतर तिथे छत्रपती संभाजी महाराजांनी त्या सगळ्या स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम केलं. आता स्वराज्याचं ज्यावेळेस आपण रक्षण करतो असं म्हणत असतो त्यामध्ये सगळ्याच गोष्टी येत असतात. म्हणजे त्याच्यात असं काही स्वराज्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक त्याच्यात राहत असतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात, त्यांचं शौर्य वगैरे ह्या तर सगळ्या बाबी तिथं त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेतच, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही. आणि ह्याच्यात काही मी छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं स्वराज्य स्थापन केलं आणि त्या स्वराज्याचं रक्षण हे छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य हे 18 पगड जातीच्या आणि सर्व धर्माच्या लोकांचं होतं. त्यांचं रक्षण छत्रपती संभाजी महाराजांनी केलं, त्यामुळं स्वराज्य रक्षक म्हणणं हेच त्यांच्या कार्याला न्याय देणारं आहे. वास्तविक हे जरी खरं असलं तरी त्या संदर्भामध्ये ह्याच्यातनं असं मी कुठला गुन्हा केलाय किंवा कुठलं मी चुकीचं बोललोय की ज्याच्यातनं महाराजांच्या बद्दल कुठंतरी मी अपशब्द वगैरे वापरले अशातलाही त्याच्यामध्ये कुठला भाग नाहीये, हे पण आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि मला त्याच्या संदर्भात राजीनामा वगैरे मागण्याच्या ऐवजी ज्यांनी महापुरुषांचे अपमान केलेले आहेत त्यांच्याबद्दल हे आंदोलन करतायत, त्यांचं काय मत आहे त्यांनी ते स्पष्टपणे राज्याला आणि सर्वांना सांगितलं तर जास्त उचित होईल असं मला स्वतःला ह्या निमित्तानं वाटतं.